आज आपल्याला चढणे, उतरणे आणि फिरणे. नमस्कार मंडळी, मी आलो आहे नवीन एका अशा भन्नाट ट्रेकला ज्याचं नाव आहे किल्ले तोरणा. तुम्हाला व्हिडिओ टायटल आणि थंबनेल बघून समजलंच असेल की मी कुठे आलो आहे ते. तर किल्ले तोरणासाठीचं जे बेस विलेज आहे ते वेल्हे गाव आहे. वेल्हे हा ॲक्च्युली तालुका आहे. तुम्हाला वेल्हे गावला येण्यासाठी बँगलोर हायवेवरून नसरापूर एक गाव लागतं. नसरापूर गावावरून तुम्हाला राईट टर्न घ्यायला लागतो जर तुम्ही मुंबई आणि पुण्याकडून येत असाल तर. आणि नसरापूर फाट्याहून नियर अराऊंड 30 किलोमीटर हे वेल्हे गाव आहे. वेल्हे गावाच्या तिथे एक पोलीस स्टेशन लागतं. पोलीस स्टेशनपासून एक 1.5 किलोमीटर अंतरावरती हा असा एक रोड पॅच बनवलेला आहे. पूर्ण रोड बनवलेला आहे आणि इथं ही पूर्ण पार्किंग आहे त्या साईडला. आणि किल्ले तोरणा हा तिकडे अँगल खूप वाईड आहे. दिसायला आहे तिकडे ती चलित कधी मी जातो गौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. चल रे तू.
किल्ल्याच्या. हा तिथं पहिला दरवाजा आहे आणि ह्या अशा इथून पायऱ्या आहेत. ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पाषाणामध्ये कोरलेल्या आहेत, कातळ कोरलेल्या पायऱ्या आहेत ह्या. आणि हा जवळपास 70 डिग्री सेल्सिअसमध्ये अशा कोरलेल्या पायऱ्या आहेत. हा इथून असा एक हार्ड पॅच म्हणता येणार नाही, बट मिडियम पॅच आहे. आणि आपल्या साईड गार्ड आहेत आपले साईड, त्यामुळं आपल्याला काही जास्त त्रास होणार नाही. तर ह्याचा आधार घेऊन आपण जाऊ शकतो वरती. फायनली आम्ही दुसऱ्या दरवाजाजवळ आलो आहे. तोरणा किल्ल्याचा हा दुसरा दरवाजा आहे हा पूर्ण. त्याचं नाव आहे कोठी दरवाजा. तर हा दुसरा दरवाजा आहे, कोठी दरवाजा. हा जो दरवाजा आहे तो कोठी दरवाजा आहे. हा तोरणा किल्ल्यावरील हा दुसरा दरवाजा आहे. या दरवाजाचं नाव आहे कोठी दरवाजा. इथे हा लक्कडखाना. पूर्वीच्या काळी जळण म्हणून ज्यावेळेस लाकड यूज करत होते त्या टायमिंगला बहुतेक लाकडं साठवण्यासाठी हा लक्कडखान्याचा यूज करत असतील मे बी. बहुतेक हा लक्कडखाना उद्ध्वस्त झालेला असेल. यावरती नवीन कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता सगळे. तर हा लक्कडखान्याचा मेन पर्पज होता की लाकडे जळण साठवण्यासाठी हा लक्कडखान्याचा यूज करत होते. ह्या लक्कडखान्याच्या इथून तिकडून जे जाते ती बुदलामाची आहे आणि ही जी आहे ती झुंजारमाचीचा रोड आहे. आम्ही चाललो आता झुंजारमाचीला. तर चला मग बघू आपण झुंजारमाची. ह्या इथून लोखंडी शिडी बसवलेली आहे झुंजारमाचीला जाण्यासाठी. ही अशी लोखंडी शिडी आहे. अशा प्रकारे आपल्याला झुंजारमाचीला जावं लागेल. त्या तिथे झुंजारमाची आहे. फिर तू आधी. शिडीचा पॅच झाल्यानंतर आपल्याला हा एक रोपचा पॅच आहे. इथं रोप बांधलेली आहे. बिगिनरसाठी थोडा हा अवघड पॅच असू शकतो, बट जे मीडियम ट्रेकर आहेत, जे रेग्युलर ट्रेक करतात त्यांच्यासाठी हा पॅच काही एवढा अवघड नाही आहे. तर तुम्ही ह्या रोपचा यूज करून तुम्हाला खाली उतरायचं आहे आणि त्या तिकडे आपल्याला झुंजारमाचीला जायचं आहे. तर चला मग जाऊ आपण रोपचा यूज करून झुंजारमाचीकडे.
झुंजार माझी एक्सप्लोअर करून आलेलो आहोत. तिथं खूप गर्दी असल्यामुळं तिथला काही मी व्हिडिओ घेऊ शकलो नाही. आता आम्ही बुद्धमाचीकडे चाललो. बुद्धमाचीला जाण्यासाठी रॉक पॅच आहे. तो थोडा बिगिनर लेवलचे ट्रेकर आहेत त्यांच्यासाठी थोडा डिफिकल्ट पॅच आहे. बट जे मीडियम ट्रेकर आहेत, मीडियम लेवलचे ट्रेकर किंवा जे रेग्युलर ट्रेक करतात त्यांच्यासाठी तो काही इझी म्हणता येणार नाही, बट मीडियम असा तो पॅच आहे. तर जाऊ आपण बुद्धमाचीला बघू. चल जवळ चल चल. उलटच आहे. आम्ही आता झुंजारमाची करून बुद्धमाचीकडे निघालो आहे. जर तुम्ही गडावर आल्यानंतर जर काही तुम्ही जेवण शोधत असाल किंवा तुम्हाला जेवणाची गरज पडत असेल तर इथं जेवणाची काही सोय नाही आहे. फक्त तुम्हाला ओली भेळ भेटेल, काकडी, लिंबू सरबत एवढंच काही भेटेल आणि पाण्याची बॉटल. एक तुम्ही मंदिराशेजारी पण आहे सोय आणि इथे एक हा दारू गोळ्याचा कारखाना आहे आपला कारखान्याची. तर जर तुम्ही येणार असाल तर तुम्ही स्वतःचं जेवण घेऊन या. कोकण दरवाजा आणि तुम्हाला कोकण दरवाजातून इकडे जाण्यासाठी बुद्धमाचीला जाण्यासाठी हा रोड आहे. जो कोकण दरवाजाचा जो बुरुज आहे त्या बुरुजावरून आपल्याला राजगडचा बालेकिल्ला दिसतो. त्या तिथे आहे राजगडचा बालेकिल्ला. तिकडे आहे संजीवनी माची, सुवळा माची काही दिसत नाही आहे. इथे एक तोरणेश्वर मंदिर आहे अँड इथं मेंगाई देवीचं मंदिर आहे. आता आम्ही तोरणा किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करून तोरणा किल्ला ट्रेकमध्ये आम्ही झुंजारमाची एक्सप्लोअर केली, तसेच बुद्धमाची एक्सप्लोअर केली, तोरणेश्वराचं मंदिर एक्सप्लोअर केलं, तसंच मेंगाई देवीचं मंदिर एक्सप्लोअर केलं. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. तर परतीचा प्रवास मी तुम्हाला टाईमलॅप्समध्ये दाखवतो. हा आहे. तर हा होता आपला आजचा प्रवास किल्ले तोरण्याचा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.